मिंद्रात भरलं वाण उदान वार आलं जी गेड्या पिशा भक्तासाठी उष्ट झालं जिरा उष्ट झालं जी मूळ पिकल्या झाडाखाली डोल गुणाचा वाजत डोल वाजतो वाजची डोल वाजची डोल वाजत. जांभळाशिवाय जांभळाचा गाणं कसं पूर्ण होताला ना, म्हणून म्हटलंय वाईस बाजू घेऊया आणि जांभूळ घेऊनच येऊया. खरं सांगू, जांभळांका बघितला ना की माझी तर नजर जांभळाच्या झाडावरनं आणि ह्या जांभळावरनं हटणार नाही. आणि ह्याची मग लहानपणीची आठवण येतात. तुमका माहिती आहे, जांभूळ खाल्ल्यानंतर आई एक गोष्ट आमका आवर्जून सांगा, तुमका सुद्धा माहित असतली. सांगा, तुम्ही पण सांगा कमेंट मध्ये. आता तूच सांग काय सांगते. जांभळा खाल्ल्यानंतर पाणी पिऊ सारख्या नाही, नाहीतर पोटात दुखता. ही गोष्ट माझी आजी आई नेहमी सांगायची. आता कित्याक सांगायची हे खाली तुम्ही कमेंट करून सांगा. आणि असा खरा असा की नाही ता सुद्धा खरा सांगा. पण माझा अनुभव ह्योच आहे की त्या खरा. रंगलेली जीभ रंगलेले दात असेच दाखवायचे. ही चला, आजची आपली झटपट होणारी जांभळाची आईस कांडी गारेगार कधी करतो आणि कधी खातो असं घाम फुटलो. चला, आता ही जांभळा आहेत ना, आपण बाजारातून आणलो. काय गावी आपण पदरात जेललो नाही की ओणी येत नाही की अशी आणि पडलेली असेल कशी असेल आपल्याला माहिती नाही. तर ही आपण मुंबईतून आणलेलो. त्याचे देठ असे काढून घ्यायचे. आणि ही कशी नाजूक असतात. अशी ताट ताट गावली तर काय नाही, पण काय काय जराशी नाजूक असतात. हे बघा अशी, हे बघा एकदम असा लिबलिबीत दिसता. ते का ना हळूच हाताळायचा. त्या जांभूळ लागता छान, पूर्ण पिकलेला असता. ते हळूच, हे बघा ह्या एकदमच लिबलिबीत मऊ लुसलुशीत अगदी जसं काही कापूस हातात. ही अशी ना वटसावित्री गावतात बघा, कशी पण गावली तरी ती घेऊन येऊच होईल. हो, मग ही स्वच्छ आपण चांगल्या पाण्यातून धुवून घ्यायची. त्या काय कचरो असतात आणि लागलेलो जरी जांभळा कसात तरी तो असं ते बघा, तो गमना नाही. जांभूळ पण जांभळा आणि पाण्यात पण तो गमना नाही, भले काय माती बिती लागलेली असत. म्हणून धुवून ही आपण घ्यायची. आता ही जांभळं आहेत ना, जास्त दिवस स्टोर नाही करायची. तुम्ही खाऊन तरी टाका किंवा लगेच काहीतरी त्याचा असा आईस कॅन्डी वगैरे काय पण करूचा असत तर करा. ज्यूस करून प्यायलाच तरी चालत. पण जांभळा मिठाबरोबर खूप छान लागतात. आणि जांभळाचे गुणधर्म कोणाकोणा जास्तीचे माहिती आहेत त्यांनी सांगा की ही जांभळा किती गुणधर्मी होती. एक सांगा, मी सांगते. डायबिटीज वाल्याला सगळ्यात उत्तम, त्याचा डायबिटीज कमी होतो. ज्यांना डायबिटीज नको असेल त्यांनी हे नक्की खावं, कमी होणार. आणि ज्यांका अगदीच म्हणतात ना जांभळा गावत नाही, पाणी बघा मस्त येईल ना कलर. जांभळासारखं कलर झालं त्याचं, मस्त अगदी लाईट अगदी याच्यासारखं. पाण्यात ते मेल झालं वाटतं. ते काय काय ठिकाणी नाही कलर येतो नरम होता. म्हणून जांभळाचा जर असत ना तर कलर तो लागत ना, तो डाग जाणार नाही. आता ही काय झाली, आपली स्वच्छ धुवून झाली. आता ही नितळ आपण सोलून घेऊया. हाताने भेटा किंवा सुरीने कापलास तरी चालत. देठ असं कोचून टाकायचं जर असो. आणि ही आपण अशी बिये बाजूक काढू पाहिजेत ना, म्हणून अशी ही बघा, हे बघा बोट बघा काय जांभळाचा कलर आहे, जामुनी कलर. तुम्ही सूर्यन करा, मी आपल्या हातानच तुमची मदत करते. जी ताट ताटत ना ते का सूर्यनच करूचा लागतं, कारण ती येत नाही पटकन बी बाहेर. ती बघा ह्या ताटा. आता जांभळाची आईस कॅन्डी बनवायचं म्हणजे मला ना लहानपणीची खूप आठवण येतात. आम्ही अशा आईस कॅन्डी ना बाहेर मिळत. शाळेची मे महिन्याची सुट्टी किंवा मधल्या दिवसाची सुट्टी होत ना, तेव्हा आईस कॅन्डी भरपूर मिळत. आणि नंतर काय होय माहितीये, घामोळे उबाळा वगैरे सगळी बाहेर पडत. कारण ही आईस कॅन्डी बाजारातली बरी नाही ना. तर अशी घरच्या घरी जी आईस कॅन्डीची मजा आहे ना, ती काय बातच काय औरत. आणि जांभळाची. आणि तुमका माहितीये कालो खट्टो खायचं. आता पण त्या गाडी बघितले नाही येते वेळी, तेव्हा म्हटलं हा तो घेऊन खाऊ गोया. या भर उन्हात तर म्हणतात ना काय बर्फ म्हणजे काय झालेलो आहे, एकदम सूक झालेला. अजून एक गोष्ट तुमका माहिती आहे, माझ्या आई आमका अजून एक सांगा, बाई बी खाऊ नको हा, ही जांभळाची बी खाल्लेली चांगली नसता. मग प्रश्न विचारलास की नाही, खाली कमेंट करून सांगा की जांभळाची बी कित्याक खाऊ सारखी नाही. बाकीच्या फळांची बी आपण आरामात खाऊ शकतो, पण ही जांभळाची बी चुकून सुद्धा गिळू नका, अशी आमची आई नेहमी आमका आवर्जून सांगा. तर कित्याक खाली तुम्ही सांगा ह्या वेळेस, मी नंतरच्या व्हिडिओ मध्ये सांगते. आता ह्यानं ह्याचं सांगितलं, पण मी ना विचारायचं आहे
आई किती नाही खायची झाड येता पोटात. माय म्हणायची होय, पण बघायला गेलं ना तर ह्या जांभळाच्या बिया पण आयुर्वेदिक असतात. त्याची धुवून सुकून बियांची पावडर करतात आणि ती पावडर हे लागता गोसुरी हातात. डायबिटीस झालेली लोक ती पावडर खातात, म्हणजे चमचाभर पावडर आणि त्याच्यावर कोमट पाणी. हे उपाय जर कोणाला माहिती असतात तर कमेंट मध्ये सांगा की हो बरोबर आहे उपाय. आता ही बघा, ही सगळी आपली अशी हातानच भेटून आणि सुरीने जे कडक कडक होती ती आम्ही घेतलं, म्हणजे सोलून घेतलं, गर बाजूक काढलं वरचो. आणि हे बियांका पण भरपूर हा बघा गर चिटकलेलो. तर आपण कित्या टाका है ना, सरोज म्हणता ना टाकून मातायचा नाही, खाऊन मातायचा. म्हणून आता हे गराचं जेवढं पाणी येत तेवढं हा. आपण घेऊया. आणि हे आता जे बिया आहात, गर नाही बिये हा. आणि हे बिये जे आहात ते आपण आता सुकूया, म्हणजे ह्याची पावडर पण बनवू शकतो. तो पण व्हिडिओ तुमका हो, दाखवतो. चांगले धुवून घ्यायचे आणि सुकून घ्यायचे कडक. आता तो ऊन काय उन्हाळो पुष्कळ. आता हे असे हा. गाळून घेऊया. म्हणजे काय, बिया आपले वर रवले आणि आपला जो वयो तो रस, हा हा हा, कलर तर अगदी मनाक भावता नाही. बैंगनी बघा तुमच्या ड्रेसला मॅच होतोय थोडा थोडा, हा, जास्त असो मी नाही. घालणारच होते कॉटनचा ड्रेस, पण मला ओढणीच गावा नाही जांभळो. हा, आता थोडं थोडं जाऊ दे, समजून घेऊया. हे बघा, आता आपण हे बिया नंतर सुकूया, हा. टाकून नाही द्यायचे. धुवायचे आणि हा. चांगले सुकून घ्यायचे. तुमका दाखवतो आम्ही हा नंतर. आता ह्यो कर मोठा मिक्सरचा भांडा नाही हा, तर नाही तर सगळंच रवलं असतो. नाही ह्याच्यात रवतो बाहेर नाही ना येऊचो. नाही ठीक आहे, तसा ह्या हा. मोठाचा भांडा. हे चेमतले ना. हा, नाही आपल्याला साखर बिकर घालूची आहे ना भुतूर. नाही हो बघा, ह्यो त्याच्यापेक्षा डार्क कलर. हा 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 हा. बैंगनी कलर. आता पाणी ह्याच घालते मी भुतूर, लागला तर मी घालेनच. कोणाकोणाच्या तोंडात पहिला पाणी सुटला तर कमेंट मध्ये लिहा. आता ही 2 चमचे साखर, तुमका किती कमी अधिक गोड व्हाया तेवढी. आणि हा आपला खायचा मीठ, काळा मीठ, सेंधव मीठ बस न गो. हो बस. आणि हो आपलं चवीपुरता, म्हणजे लहान मुलांना आवडेल असा चाट मसाला. आता त्याच्यावर घालूया लिंबूचो रस. चाट मसाला, हे मीठ आणि साखर याचं प्रमाण तुमचं. हा, तुमचं, तुम्हाला किती चवीनुसार आवडीनुसार हवाय तेवढं. लिंबूचे बिये जातील म्हणून ही ट्रिक. हातावर घेऊन लिंबू पिळायचो. तसे जांभळा हातानच हे केलेले आहेत, काय तर जांभळा पाणी उतरायला. छोटा लिंबू होता म्हणून मी अख्ख्या घालते, मोठा अगदी असा तर अर्धा घाला. तसे लिंबू किती रुपये डझन आहात माहिती आहे तुमका? नाही माहिती. लिंबू जरा वाईस महाग झाले ना. 1 किलो लिंबू असं म्हणतात 200 रुपयेच्या वर आहात, कारण उन्हाळा आहे ना. तुमच्या इथे किती गावतात ते सांगा. हा, हे बघा वर हातात बिये रवले. बिये रवले आणि आपल्या कायच रवला नाही भुतूर. हे बघा असे चुळून. पण तरी पण लिंबाचा साल पण ठेवूया आपण. ठेवतोय मी तर फ्रीज मध्ये ठेवतोय किंवा पाण्यात टाकून ठेवतोय. त्याचा पण उपयोग मस्त, आपल्या फ्रीजला वास येणार नाही. आता ह्या सगळं आपण काय करूया, वाटून घेऊया. मिक्सर लावते वेळी 3 वेळा पल्स मोडवर फिरून घ्यायचो. मिक्सर नको बोलू, तुम्ही गरकन फिरून घ्या. गरकन फिरून घ्यावा 3 वेळा. हा, याने आपल्या मिक्सराचं आयुष्य वाढता. किती अर्धा मिनिट तरी वाटून घेतलंय ना. आहा, काय रंग येईलवा, मस्त आमसुली रंग येईलवा. तुम्ही असं म्हणशात की आम्ही करता करता असं हे करतो, पण ते नॅचरली निघतं तोंडातून जेव्हा आपण कलर बघतो ना. बघा ना, तेव्हा बघा मस्त छान रंग इलेलो आहे एकदम. आजकालचे तुमका माहितीये लग्नामध्ये कपडे घालूची ट्रेंड हा बैंगनी कलर, वांगी कलरचे कपडे. आणि ह्या कलरला डिमांड म्हणजे आपल्या पैठणी कलर पण म्हणतात. आता ह्यो जो हा ना, तर आपण पाणी मी ह्याच्यात भुतूर घालून घेते. जास्त पण पातळ नको ना, बघते आधी ढवळून चमच्यान आपल्या कितपत पातळ वया. आणि तुम्ही जरा चाखून पण बघा, साखर बीट म्हणजे हे व्यवस्थित थोडस वेगळं चाखून बघायचं. सगळा वाटला की नाही बघा. नाही जर वाटला असाल तर तुम्ही चाळणीने चाळून पण घेऊ शकतास. पण ह्या वाटला बघा, आपल्या एकही म्हणजे असं जांभळाचा कण किंवा पीस असा राहिला नाही, असं हे वाटून घेतलेलं आहे. पुरं आपलं बाउल भरलेलं आहे. आता हे जे आहे ना, याच्यात थोडंसं पाणी घालूया, कारण ह्याच्यात आता एवढं पाणी माझ्या मते पुरे आहे, पण ह्याच्यात थोडं घालून ज्यूस करून सरोज आणि मी चेस. कुठली गोष्ट वाया घालवायची नाही.
आता हे थोडस आहे ना मी चाखून बघते. आता वाटतं की राहू नये. सरोजाक म्हणते काढ बर्फाचे 2 पीस, आपण सरबत पिऊया आणि पुढली रेसिपी नंतर करूया. पण नाही, आता हे का सेट होप टाइम लागतो ना, तेव्हा आम्ही करतो या. आधी आपण रेसिपीकडेच जाऊया. काय सरसरीत रस पडलो हा बघा, एकदम स्मूथ. आता घालूया आपण. आता माका पण असं वाटतं कधी एकदा ही आईस कॅन्डी, जांभळाची आईस कॅन्डी, आणि ह्याच्यामध्ये कुठलोही फूड कलर नाही, आर्टिफिशियल गोष्ट नाही, सगळी घरचंच वस्तू आणि हेल्दी. असा जर भांडा नसाल तर तुम्ही चहाचे छोटे छोटे पेपर कप म्हणतात ना ते का, ते गावले त्याच्यात सुद्धा ठेवलास तरी चालत. आणि हा भांडा घ्यावा, मजा येता कधीतरी आईस्क्रीम बनवून खाऊची. आम्ही एकदम वरसर भरलंय नाही. आता ह्याचे जे हत हे बघा, म्हणजे तुमका ते काढीये पण नाही. आता ह्या दोघांका मी ते आईस्क्रीमचे स्टिक लावतोय. म्हणजे ही काडी आहे ना, ही अशी दाबायची. ही 2-2 पोरांनी काय केल्यानी सवय ना, हातात आईस्क्रीम खाऊन झाल्यावर काडी फेकून द्यायची. ती फेकल्यानी गॅलरीच्या खाली. ती अशी खाली भुतूर लॉक होता. जोर देऊन थोडीशी लॉक करायची. हे बघा, हे आईस कॅन्डीचे स्टिक गावतात. हे बघा, हे पण आहे ना, ह्या उरलेल्या ह्याच्यात असे घालायचे ह्या बॅटर. आणि दाखवा ते, दाखवा. दाखवा. आणि त्या काय ह्या लागतं, फॉइल पेपर लागतं. बाजूक ठेवूया. ते पेपर कप वापरलास ना, तर हे असे आईचे हे घेऊन यावा स्टिक काडी. आता ह्या आता फ्रीजर मध्ये ठेवा, वरती ठेवायचा फ्रीजर मध्ये. ह्या बघा, ह्या आपला बर्फाचं कपो, डबल डोअर असलेलं. तुमका ओळख करून देता, हय बर्फाचो कपो असतात, हय भाजयेचो असता. आता या का असा ठेवून दिले. आता आपण 6 तासाने काढायची आणि जांभळाची आईस कॅन्डीचो आस्वाद घ्यायचा. चला दाखवा. हो बघा, ह्या काय केलंय मी, जांभळाचे बिये धुवून होतो तो रस पण घेतलाय आणि बाकीचा जो वाटलेलो ना तो रवलो भांड्यात, सगळ्या 6 भांड्यात. 2 भांड्यात तर नाही रवलो. मग उरलेल्याचा एक डाऊल होता, त्याचं काही करू आईस्क्रीम. तर बोलले सरोज आणि मी जांभळाचा आस्वाद तर घ्यायचो. आता असा पाणी ऍड केलंय, बर्फ ऍड केलंय आणि असं ह्यो आपण सरबत बनवलं. आवडली तर रेसिपी लाईक करा, शेअर करा. काय आयडिया त्यासाठी काय करूचा लागताला, परब किचन पूर्ण बघूचा लागताला, लाईक करूचा लागताला, शेअर करूचा लागताला. आणि ही आपली आईस कॅन्डी जी तयार झाली आहे ना, ती रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. होता झटपट, फक्त त्याका बनव म्हणजे फ्रीज मध्ये तयार हो फक्त 6 तास लागतात, नाहीतर ही 10 मिनिटात तयार होणारी रेसिपी. फक्त जांभळा गाव पोयत, गावी असाल तर नक्की करा. आता जाता जाता चेस. आणि आता सगळ्यात ना कोण कोण गावात गेली आणि गावात काय काय हा परिस्थिती, म्हणजे काय गावता काय नाही गावना, त्या सगळा खाली कमेंट करून सांगा. म्हणजे आमच्यासारखी जी लोक आहेत ना त्यांना पण वाटतं ना, येवा कोकण आपलंच असतात. आता हे सेट करून ना आम्ही 7 तास ठेवलं. तसे आंघोळ केलंय. आता दुसऱ्या दिवशी तो ड्रेस नाही. हे बघा, हाय हाय हाय, काय तोंडात पाणी सुट्टा. जांभूळ हा की जांभळाची कॅन्डी बघा. हा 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 हा, सहजरित्या निघता. ह्या बघा, फक्त तुम्ही सेट व्यवस्थित होऊक देवा, आहे की नाही. आपल्या करू काही जास्त वेळ लागत नाही. अशा रीतीने ह्या आपली जांभळाचा आईस्क्रीम म्हणा, कॅन्डी म्हणा, कुल्फी म्हणा, माका तर कुल्फेच वाटतात. बघा, आपले हे तयार झालेले असतात. रेसिपी आवडत असत तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि जांभूळ गावलेत असे कॅन्डी खाऊक विसरा नको.